नमस्कार. आता आपण पाहतोय उमरज पाटण रस्त्यावर उरुल घाटामध्ये असणारा उरुल धबधबा. या ठिकाणी एक प्रसिद्ध श्री भैरवनाथ शिवमंदिर असून या शिवमंदिरालगतच हा सुंदरसा आणि छोटासा धबधबा आपणाला पाहायला मिळतो. आता आपण उरुल घाट येथील प्रसिद्ध शिवमंदिर या ठिकाणी पोचलेलो आहोत. तर इथे एक आपणाला छानसा सुंदर धबधबा पाहायला मिळेल. खूप सुंदर आणि उंचावरून फेसाळत पडणारं पाणी. ज्यांना निसर्गाची आवड आहे अशांना खूप छान असा नयनरम्य परिसर इथं आपणाला पाहायला मिळतो आहे. आणि अलीकडच्या काळात हा धबधबा पाहायला हजारो पर्यटक इथे येत असतात.